गोवा मराठी फिल्म फेस्टिवलाच्यो तारखो जाहीर 9 आणि 10 ऑगस्टाक खंय पणजे आयनॉक्सांत महोत्सव. एज अ चीफ गेस्ट म्हणून आम्ही अक्षय कुमाराक आपयल्ले आसा आणि जवळ 90% त्यांच्यानी हय म्हटला. अक्षय कुमार ह्या हेतून आपयला की अक्षय कुमारूय एक मराठी पिक्चर करता. सो ऑक्टोबरान तो लॉन्च करतो एक मराठी. सो ताका आमी हे केल्लो रिक्वेस्ट की चीफ गेस्ट म्हणून येवचो. तेणी आयज तर हय म्हटला. 9-10 फेस्टिवल आसतले आणि 8 तारखेक आमी एक वर्कशॉप करतले फॉर फिल्म मेकर, शॉर्ट फिल्म मेकर, रील जे करतात त्यांच्या खातीर एक एआयचे वर्कशॉप करतले. त्यातले पुष्कळ वेगवेगळे सिनेमे आहेत. म्हणजे काही काही जे पॉप्युलर आहे ते पण आहे. गुलकंद वगैरे खूप हिट झाला होता मराठीमध्ये. असे पुष्कळसे पण सिनेमे आहेत जे अजून रिलीज व्हायचे आहेत. तर मराठीमध्ये तुम्ही बघाल की वेगवेगळे सिनेमे आले आहेत. जरा आर्ट फिल्म ऑल्सो, जरा पॉप्युलर फिल्म ऑल्सो, जरा सोशल फिल्म ऑल्सो. तसे आम्ही सगळे घेतलेले आहेत. तर हे काही 14-15 फिल्म म्हणजे ऑलरेडी झालेले आहेत. पुष्कळचे वर्ल्ड प्रीमियर्स पण आमचा करायचा प्रयत्न आहे. 3-4 गोवा मराठी चित्रपट महोत्सव जरी असलो तरी गोंयकार किंवा गोंयाक रिलेटेड अशें कितें तरी आमी चड करून ह्या सिनेमा महोत्सवान दाखयतात. तर अंदू वर्सा पोरू इफ्फीन जो एक कोंकणी लघुपट दाखयल्लो किशोर अर्जुन हांचो एक कप च्या, तोय ह्या महोत्सवान दाखयतले. आणि त्या शिवाय शर्व शेटये हांणी हो एक यंग गोंयचो निर्माता ताणे तयार केल्ले एक हिंदी ल्हानशें लघुपट आसा तो कर्ज म्हणून तोय दाखयतले. स्टुडंटा खातीर स्वप्नील तारी.